माय इंग्लिश बुक फॉर स्टँडर्ड 4 पेज नंबर 8 वन और मेनी. वन म्हणजे एक, मेनी म्हणजे एकापेक्षा जास्त, त्याला आपण अनेक म्हणतो. लुक ॲट द पिक्चर. चित्र पहा. पहिल्या चित्रात आपल्याला एक कॅट दिसते, वन कॅट. दुसऱ्या चित्रात एकापेक्षा जास्त म्हणजे अनेक कॅट, त्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणूया मेनी कॅट्स. वन कॅट, मेनी कॅट्स. लुक ॲट सेकंड पिक्चर. उंदीर दिसतोय, त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात माऊस. दुसऱ्या चित्रामध्ये एकापेक्षा जास्त आहेत माऊस, म्हणून त्याला म्हणतात माईस. वन माऊस, मेनी माईस. लुक ॲट दिस पिक्चर. फ्लावर. दुसऱ्या चित्रामध्ये एकापेक्षा जास्त फ्लावर दिसत आहेत आपल्याला. वन फ्लावर, मेनी फ्लावर्स. नंतर आपण पुढील चित्र पाहूया. लीफ. पहिल्या चित्रात एक लीफ दिसते, दुसऱ्या चित्रामध्ये एकापेक्षा जास्त लीफ दिसतात, त्याला आपण म्हणूया लीव्ज. वन लीफ, मेनी लीव्ज. राईट डाऊन धिस होमवर्क in your English notebook. Thank you.